राष्ट्रीय आदिवासी राष्ट्रीय मंचाच्या वतीने विविध मागण्यांसाठी दिंडोरी तहसीलवर मोर्चा काढण्यात आला. यावेळी नायब तहसीलदारांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आलं. त्यात कोरोना संकट असेपर्यंत रेशन दुकानात दरमहा 15 किलो धान्य, 1 किलो डाळ, खाद्य तेल, साखर देण्यात यावी. बरोबरच भातोडे, गोलदरी, चांदरी, नागळेवाडा, आंबेवणी, घोडेवाडी, मालदाणे येथे आदिवासी शेतकऱ्यांना फॉरेस्ट अधिकारी व कर्मचारी दमदाटी करून विनाकारण त्रास देत आहेत व आदिवासी वन प्लॉट धारकांना धमकावत व मारहाण करतात ते थांबले पाहिजे व आदिवासी शेतकऱ्यांना शासकीय योजनेचा लाभ मिळावा यांसह विविध मागण्यांचा समावेश आहे. याबाबत आप्पा वटाणे आदिवासी अधिकार राष्ट्रीय मंच राज्य कमिटी सदस्य यांनी अधिक माहिती दिली. वनिबीचे दळवी त्यानंतर त्यांचे काही कर्मचारी यांनी काल परवा अतिशय असं भयानक कृत्य केलं की फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी व तिथल्या स्थानिक गाव गुंडांनी जाऊन आदिवासी वन प्लॉट धारकांना जबरदस्त मारहाण केलेली आहे. आदिवासी शांत आहे, त्याला ललकारण्याचं काम मात्र तुम्ही करू नका. आम्ही जे मागणार आहोत ते कायद्यानुसारच मागणार आहोत. वनाधिकार कायद्याप्रमाणे आणि वडलोपार्जित या जंगलाचे मूळ निवासी हे खरे आदिवासी आहेत हे समजून घेतलं पाहिजे आणि आदिवास्यांना फॉरेस्ट प्लॉट मधून हुसकावण्याचा किंवा आदिवास्यांना वन जमिनीपासून वंचित ठेवणाऱ्या या फॉरेस्ट अधिकाऱ्यांना आणि या बीजेपी सरकारला आम्ही आज इथे ठोस निर्णय देतो. यापुढे आदिवास्यांना छळता कामा नये. अगर छळल्यास आमच्याकडे लाल झेंडा असतो आणि त्या झेंड्याला दांडा असतो, त्या दांड्यानं फटकावल्याशिवाय आम्ही राहणार नाही हे फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. यावेळी आप्पा वटाणे, रमेश चौधरी, वसंत गांगोडे, दौलत भुये, लक्ष्मी काळे, दशरथ गायकवाड, समाधान समासे, केशव बहिरम, केशव गायकवाड, भारत भोंगडे, कमलाबाई शिंदे, बेबी मोरे, तुळसाबाई गांगोडे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी पोलीस निरीक्षक अनिल कुमार बोरसे यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. नाशिक सिटी न्यूज साठी प्रतिनिधी अमोल जाधव, दिंडोरी.